अरे माझ्या बाळेच्या मुखातून निघणारे शब्द म्हणजे वज्रले बाय एक लक्षात ठेव. अरे जो माझ्या बाळेचा शब्द तोच माझा शब्द. आई एक वेळ सासवरात मी सूर्य मध्यरात्री उगवे मध्यानीला काळोखाचं साम्राज्य बसले गजराजाला पंख मुठली पण माझ्या बाळेच्या शब्दाला मी केव्हाही तडा जाऊ देणार नाही. फक्त तुला आत्मसंरक्षण हवंय तुझं संरक्षण हवंय. अरे ते पांडव तुझ्या पाठी काळाप्रमाणे लागले त्यांच्यापासून तुला वाचवण्यासाठी कोण आले तिकडे आणि डॉक्टरांना हृदयाला नमस्कार करावा आणि तदनंतर आत्ममानाचा होय गुरुदेव हा केवळा स्वतः चरणी होतोय. अभय सदैव विजयी होशील. काय चरमळास नमस्कार केला. माझ्या मुखातून निघणारी वागेश्वरी ऐकली होय अचंबित झालास. उचलत्या पावलाला या आश्रमात मला आत्ममानाचा कारण कोणतो एकच कसा कोणते ऐक बाळ चरमळासून पाताळाकडून सोडिलास. होय माझे चरण पकडले आणि माझ्या चरणाभोवती या विश्वातील सारी विद्या हस्तगत केली आहे. होय गुरुदेव आणि म्हणूनच आज या गुरुविद्येचा शेवटचा दिवस आहे आणि तुझ्याकडून मी मागेल ती मला गुरुदक्षिणा हवी आहे. गुरुदेव वाटत आहे मागा हा शिष्य हा म्हणतो तुम्हाला दक्षिणा देण्यासाठी होणार आहे. मग शाबास बाळ आई. अरे माझी एकुलती माझ्या पंखाखाली वाढलेली माझी बाळ म्हणजे कुळांकुळा. होय सांग रे ही माझी बाळ म्हणजे कोण आहे तुझी? गुरुदेव और जाता ही तुमची कन्या माझ्या गिरिमान आहे माझी भगिनी आहे. शाबास. मग एक चरमळासू ज्या तुझ्या भगिनीच्या भावी आयुष्यावर जर का संकट आलं कोण काय करतो माझा तुझ्या भगिनीचं भावी आयुष्याचा चित्रपट तुला रंगवायचा आहे. तुझ्या भगिनीचं आयुष्य तुझ्या हातात आहे. म्हणूनच आई ज्या तुझ्या भगिनीनं एका तरुणाला वरले तो तरुण म्हणजे सुशर्म्या आणि पांडवांच्या रूपानं याच्या मागे का लागलेला आहे. अर्थात त्या पांडवांपासून याचं रक्षण करणं हे तुझं आजचं कर्तव्य आहे. या सुशर्माच्या मागे काय लागला आहे कसा खाता स्वतःला विसरतो माझा अंगी आहे फक्त सांगा असं कुठे चाललंय ते. मग ऐक. अरे महाभारतीय युद्धात ज्यानं 18 अक्षरी सैन्याचा तुलना केला तोच धनुर्धारी पार्थ नव्हे तर एका गदेच्या प्रहारांशी पर्वताचं चूर्ण करणारा गदाधर भीम. त्या म्हणतोय अरे या विश्वात कुठेही त्या लपला असतील त्याच्या मुसक्या बांधून माझ्या चरणाशी आणून ठेव म्हणजे झालं. ठीक आहे ही गुरुवाच्या शिष्याला नमो ज्या ठिकाणी गदा नसते त्या ठिकाणी जाऊ त्याला खराला वापर करू तुमचा आहा! आज कुठेतरी समाधान वाटते मनाला स्थिरता वाटते ती फक्त तुमच्यामुळे. चिंता करू नकोस. अरे निद्रिस्त राहा. चला म्हणतोय आश्रमापर्यंत. चला बाळा, तू नव्या.
लागले मार्ग प्रतीक्षा त्या विचारण्याची करतोय पण या समान दिसणाऱ्या या मार्गाने मी जातोय का आणि तुम्ही उलट मार्गाने येताय का मग सांगा असा देहाला सध्या का पांच पांडवातील द्वितीय पांडव गदाधर भीम स्वयंभू भीम माझं नाव ऐकताच आपण हास्य करतात होय याच्या मुळाचे कारण काय याच्या मुळाशी कारण आणि माझा मार्ग काय नाव ऐकतात तर माझं नाव विधान ऐकताच आपल्या दरबाराची आग मस्तकाला भिडू लागली असं कोण दुष्कृत्य आम्ही आपल्या बाबतीत केलंय म्हणून आपण या प्रकारे बोलताय एकच असं काय माझ्या गुरुदेवताची आज्ञा काय ते या गुरुदेवतेला मला सांगितलंय ज्या ठिकाणी माझ्या पांडवातील हा? असेल त्याला माझ्यासोबत घेऊन ये काय तुमचं नाव ऐकताच मला हसू आलो कोणाची तुझी गुरुदेवता ज्याला मला पाहण्याची इच्छा निर्माण झाली आहे चवण भार्गव असं माझ्या गुरुदेवाचं नाव उदार आहे आणि त्या गुरुदेवतेने मला आज्ञा दिली त्या गुरुदेवाच्या आज्ञा शीर्षमध्ये म्हणून आज मी तुमच्यापर्यंत आलोय अशा गुरुदेवतेनं तुला आज्ञा केली आहे जेणेकरून त्याचं कोणतं कारण निर्माण झालं नाही मला सांगावं काय ते कोणाला त्रासण्यासाठी तुम्ही सिद्ध होता एकच माझा मार्ग तू अडवलाय तो मार्ग मोकळा कर ज्या सुचरणाच्या शोधात मी आलोय तो सुचरणा मला हवाय पण तुझ्या गुरुदेवताला मी का हवाय लक्षात ठेवा आज सुशर्मा माझ्या गुरुदेवताच्या सानिध्यात आहे तुम्हाला तो हाती लागू देणार नाही तुझ्या गुरुदेवताच्या सानिध्यात त्याला सुचरणाला मी हस्तक्षेप केल्याशिवाय राहणार नाही पण का माझे तुझी गुरुदेवता मला शोभते आणि त्या सुशर्मेला आश्रय देण्याचं कर्तव्य तुम्ही का केलं कारण त्याला काही टिकलं नसतेवेळी मी त्याला सादर करण्यासाठी होतो ते सादर घेऊ नये म्हणून तुम्हाला माझ्या समाजावर अरे त्याने केलेली काय चूक आहे ही तुलाही लक्षात येणार नाही आणि तुझ्या गुरुलाही लक्षात येणार नाही याच्यासाठी त्याला मुक्त करा अरे एका अपराध्याला तुम्ही शासन व्हायला पाहिजे पण तुम्ही त्याचं रक्षण करण्यासाठी तत्पर ठरता लक्षात ठेवा गुरुदेवते त्याच्यावरती काय ठरवले पण गुरुदेवते दिलेली आज्ञा ती कामाला म्हणून माझ्या समाजाला लावावे येणार नाही अरे चोराला सहकार्य करणारा जातीवंत चोर तू आहे आणि या चोराला नेस्तनाबूत केल्याशिवाय समान राजा मला वाचणार नाही लक्षात ठेवा अरे सांगून ऐकलं नसेल त्यासाठी उद्याच आव्हान देऊ अरे आव्हान देत असेल तर तुझ्या मुस्त्या बांधून माझा समाज या गदाधरानं कुणाचंही आव्हान मागं कधी लावलं नाही त्याला सामाना केलाय अरे नंतर त्या गुरुच्या रणमैदानात स्वतःचा पराक्रम गाजविणारा गदाधर तुझ्या सारख्या भेकड माणसाला घाबरणारा नव्हे लक्षात ठेव आज रक्त कुंड रक्त कुंड तरुण बसवलं असेल हे रे असह्य शक्य नाही ते अरे तुझ्या देहाची आहुती या रक्ताच्या अग्नी कुंडात जाईल पण त्या तरुण नष्ट होशील वेळा शब्दाला शिखर गाठता येत नाही तेव्हा पराक्रमाची जोडावी साम्राज्य पराक्रम माझ्या अंगी आहे गाढवीच्या दुधाने रांजण भरिला गाईच्या दुधात मोल येईल का त्याला
आता कुठे गेलं बरं काय माझा समय त्या प्रबोधनानं कुरुक्षेत्र गाजविलं. त्याच प्रबोधनाला कर्णाला हस्तबंधन करणार आम्ही. नाही मुक्तता करून घे. ते मुक्तता करणे मुक्तता मुक्तता नाही तुला बंधन केलंय असं नको गुरु आज्ञा नको गुरु आज्ञा शिकवलं. नको रे. ती गदा घे. ती गदा घे. ए सोबत घे तुझ्या. अरे एकट्याला नको देऊ. विचाराचं कावडतं सारखं मनाच्या ठिकाणी थैमान घालून राहिलं. याला कारण एकच, माझ्या सौभाग्य देवतेने मला कृष्ण नावाला बंदी घातली आणि म्हणून मी विचार करते त्या देवाचं नाव, माझ्या दादाचं नाव मी कसं घेणार. तरी पण त्यांना नकळत नित्यशा त्या कृष्ण नावात मी दंग असते. पण आज अजून सौभाग्य देवतेचं आगमन झालं नाही म्हणून संभ्रमित झाले. परमेश्वराचं ध्यान चिंतन करी मी पर्यंत येणं केलं. पण प्रथमतः आपण आल्याची जाणीव देणं खरोखर आपण आलात. तू आणि विचार आपण जो मार्ग मला दाखवण्याचं कर्तव्य केलं हा त्याच मार्गानं आतापर्यंत मी चालण्याचं कर्तव्य केलं. बरोबर. कृष्ण नाव मी माझ्या सदोदित ध्यानीमध्ये ठेविलंय पण त्यांना नकळत. पण मला सांगा स्वारीचं आगमन झालं नाही म्हणून विचारानं संभ्रमित झालं. एवढ्यात आपलं आगमन झालं. घडलं ते फार वेगळं घडलेलं आहे. म्हणजे काय झालं का? आपलं सौभाग्य आज संकटात सापडलेलं आहे. काय माझं सौभाग्य संकटात? हा देवऋषाचं काय घडलंय? कुठे आहे कुणा संकटात ते सांगा. फक्त मला कथन करा. चमन भार्गवांचा शिष्य म्हणजे चर्मरासूर. काय? त्या चर्मरासुरानं आपल्या नवऱ्याला काळा मी आता काय करू सांगा. काही सुचत नाहीये मला. माझ्या सौभाग्य देवतेला चर्मरासुरानं कारागृहात ठेविले. तुझं मन मी जाणतोय. आता करावं तरी का? अगं दगडाच्या मूर्तीला सोन्या चांदीचे नेत्र लावले त्याच्यातून असुर येत असतात. असुर येतात काळीज असलेल्या माणसाच्या नेत्रातून. आज तुझ्या सौभाग्याला सुद्धा अहंकार निर्माण झाला आणि त्या अहंकारामुळे आज ही त्याची अशी स्थिती झालेली आहे. पण ज्या भगवंताची तू एकनिष्ठतेने भक्ती केली अगं कृष्ण नामाशिवाय अन्नाचा कण अथवा पाण्याचा थेंबही तू तुझ्या मुखात घातला नाहीस. मग ते त्या तुझ्या देवाला हाय. पण आतापर्यंत त्या देवानं पांडवांना सहाय्य केलं. तो माझा दादा निश्चितपणे आत्मविश्वास आहे. ताईवर आलेले संकट दूर करण्याचं कर्तव्य फक्त माझा दादाच करेल. अगं या प्रसंगी तुझा जर देव तुझ्या हक्कीला हो देऊन तुझ्यापर्यंत आला नसेल पाहूया तर तुझ्या दुःखाचं निवारण स्वतः मी करेन. चिंतामुळेच करू दादा. अरे आतापर्यंत या द्रौपदीवर अनेक संकट आली. त्या संकटाला प्रत्यक्षाने धैर्यानं तोंड देण्याचं कर्तव्य तू केलंस. आज माझं सौभाग्य संकटात आहे म्हणून दादा धाव रे. लवकरात लवकर धावत येण्याचं कर्तव्य कर. ए धावता वक्रसख्या हे यदुराया.
ताई घाय म्हणून निधन करते याचं कारण फार वेगळं आहे. आतापर्यंत अनेक संकट या द्रौपदीवर आली ती संकट दूर करण्यासाठी माझा दादा माझ्या पाठीशी उभा राहिला. पण दादा आज माझे सौभाग्य संकटात आहे. माझं सौभाग्य संकटात आहे. माझ्या नवऱ्याच्या बाबतीत गदाधरांच्या बाबतीत. कोण? गदाधर. तुला हसू आलं? फार बरं झालं. गदाधर संकटात आहे हो. आणि कुणी आणलं संकट? ते चर्मला सुरानं आपल्या कारागृहात ठेवले ते. वा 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 वा. दादा छान. अरे कळी वाचून काटा गेला माझ्या बाबतीत तरी. पण असं तू बोलू नकोस. हा? अरे ज्यावेळी तुझा अपमान केला म्हणून तुला त्यांच्या बाबतीत राग पण आलाय. तू तरी काय रडतेस? पण एकच मी तर म्हणेन की ज्यावर ते गदाधर गेला जाऊ दे ना. तुझे 4 सौभाग्याचे धनी आहेत ना. दादा अर्थात या सौभाग्याच्या कुंकवाला तरी हानी येणार अरे नाही. शब्दानं जाऊ दे ना. शब्दानं हिनवू नकोस मला तू. जे काही घडलेलं आहे ना हा? हे सार सर्वस्व मी हिलाही कथन केलं नाही. पण माझ्या एका प्रश्नाचं मात्र तुला समर्पक उत्तर द्यावं लागेल. नक्कीच. मला सांग रे, या अखिल विश्वात खरे चोर कोण? अरे हे मी माझ्या मुखानं सांगू हा? की तुझ्या मुखानं सांगतोय? भगवान हं? एक कपड आणि एक कारस्थान होय ना. म्हणजे अखिल विश्वात खरे चोर म्हणजे आम्ही दोनच आहोत. याच्यासाठी एकच घर. आज त्याच्यासाठी नको पण हिच्यासाठी तरी तुला माझ्यासाठी नको. दैवीतही दादा, स्वराला फक्त एकच माझं सौभाग्य. ते सौभाग्य तिरंगा राहायला हवं याच्यासाठी तुला प्रयत्न करावे लागतील. मी तुझी थट्टा केली. अगं ज्या कृष्णानं तुझ्या पायातील पादुका आपल्या डोकीवर घेतल्या आणि जोडे रक्षक पादरक्षक जोडे राखी म्हणून तुझ्या समवेत आला तो कृष्ण तुझ्या सौभाग्यावर घाला कुणी एका क्षणात त्याचा निपात केला. आणि माझी वादाई वृत्ती मला जिवंत हवी. आणि कदाचित तुला कल्पनाही नसेल तुझ्या नवऱ्यानं माझा सुद्धा अपमान केलेला आहे. येणार तर ये, जाणार तर जा आणि बसणार तर बस. त्यांच्या वतीनं मी क्षमा मागते. अलीकडे वेळ नको. वेळ नको. लवकरात लवकर जाऊया. अरे तुझी लीला किती अगाध आहे. तुझ्या लीला चातुर्याचा जो विचार करावा तेवढा भगवंताला थोडका जोडतोय. हे वैकुंठीच्या नारायणा, आतापर्यंत ज्या ज्या अवतारी मी तुला सहाय्य केलेला आहे हा तुझा 8वा अवतार गोपालकृष्ण या नावानं तू नटलेला आहेस. पण हे नारायणा, हे जे जगदोद्धाराचं कर्तव्य मी हाती घेतलेलं आहे यमशा कलाहाच्या कर्तव्यात भगवान अजूनही मला यशप्राप्ती करून दे एवढीच देवा तुझ्या समोर माझी सविनय प्रार्थना. अधांतरी झुले अधांतरी झुले शेष फणावर धरणी शेष फणावर धरणी सारी भगवंता सारी भगवंता शेष
अहंकारानं मंडित झालेला देह सांप्रत गळून पडला. पाण्यात पडलेल्या ढेकळाप्रमाणे प्रकोदर विरघळून चाललाय. ज्या माझ्या देवाची अवहेलना मी केली, तोच देव माझी मुक्तता करण्यासाठी क्षणभर आला असता, पण नाही. मी त्याचा अपमान केलाय, मानखंडना केली, तेजोभंग केलाय. मग तो देव तरी कसा येईल, माझे बंधू तरी कसे येतील? कारण सांप्रत सर्वजण माझ्यापासून दूर आहे. कोण माझी मुक्तता करणार? कृष्ण म्हणा कुणी, गोपाळ म्हणा कुणी, दामोदर म्हणा कुणी, गोविंद म्हणा, हरी म्हणा कुणी, गोविंद म्हणा कुणी, गोपाळ म्हणा कुणी, दामोदरा. हरी म्हणा कुणी, गोविंद म्हणा कुणी, गोपाळ म्हणा कुणी, दामोदरा. हरी म्हणा, हरी म्हणा, हरी म्हणा. काय पाहतोय? हे दिव्य तेज, हे दिव्य आलय. माझे हस्तमुक्त या दिव्य तेजात मी वावरते. अर्थात माझ्या देवाचा आगमन, गोपाल कृष्णाचा आगमन. देवा साक्षात माझ्या संरक्षणासाठी, माझ्या मुक्ततेसाठी देवा. भजन करा गाढवाचे, पाय धरावे बायकोचे. काय नारदा, तिकडे देवाचे पाय धरण्यासाठी गेलो, तिथं पांचाली कशी? देवा तू तिथं होतास, इथं कसा? पण प्रतिज्ञा माझी होती. हो. माझा उपमर्द केला नसून माझ्या ताईचा तू उपमर्द केलायस. हा? एक ना एक दिवस हा गोपाल कृष्ण तुझ्या पत्नीचे पाय धरायला तुला लावीलच लावी. देवा शरणात. आता आपला भ्रम तो अहंकार या प्रकोदराला अहंकार झाला होता. तो अहंकार राजाची तुझी मुक्तता केली. गोपाल कृष्ण, वारे गोपाल कृष्ण, हे ते कपट कारस्थान करून या राजाची मुक्तता केली आहे. पण लक्षात ठेव, माझ्या सानिध्यात तू आलाय. अरे तुला सेवा करण्यासाठी यावेळी माझ्या जन्मलासूर, अरे अखंड तांडव निदान मला तरी करून दाखवू नको. आणि तुझा दोष नव्हे, कारण काही सर्प विषारी नसतात. जरी सर्प विषारी नसला तरी काही वेळा त्याला दाखवावं लागतं मी विषारी आहे. अर्थात किती जरी अखंड तांडव केला असेल, ज्या कृष्णाला आजपर्यंत काही राक्षसांचा निपात केलाय, तिथं तू कुठं माझा असेल. पण लक्षात ठेव, अरे आले ते वेगळे, आज काय समोर लक्षात ठेव. एवढी हिंमत, एवढी मजबूतता तू सांगत असेल तर नागराची शास्त्रम प्रतिशास्त्रम विरोधासाठी देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही. सांग कुठं ठेवू माता, गळयात नाही. देवा तुला शोधू कुठं मला सांग ना. सांग कुठं ठेवू माता. बार काळजाचा काढीलास खाव तू, माझी याच काळजाशी लावलीस आग तू. पार काळजा
जाता काढिलास खाव तू दगडाच्या काळ जाता दगडाचा देव तू देवा तुला शोधू कुठे मला हे आयुष्य खर्च केलं अर्थात आज खरोखरच नेत्र कृतार्थ झाले. देवा माझी काया पुलकित झाली. जन्म जन्मांतरीची पुण्याई फळाला आली. देवा देवा हा चवन भार्गव महामुनी तुला तुझ्या चरणी नतमस्तक होतोय. देवा मला तुझा आशीर्वाद हवाय. कल्याण माझ्या शिष्याचा तुझा द्वंद्व सुरू असता थांब देवा हे शब्द माझ्या मुखातून बाहेर पडले. देवा देवा मी निराश वदनानं आज तुझ्या समोर उभा आहे. याला कारण काय असेल देवा सांग रे. माझा जन्मरासूर काही चुकला का? त्यानं चूक केली की नाही हे त्याच्या मनाला त्यातनं विचारायला हवं. पण ज्या गदाधराला बंधन केलं ते पंचपांडव या कृष्णाच्या गळ्यातील तळीत आहे. अर्थात या गदाधराच्या मुक्ततेसाठी प्रत्यक्षानं मला इथे यावं लागलं. शाबास देवा. अरे ज्या माझ्या जन्मरासुरानं उडी मारली अर्थात त्यानं उडी मारली त्याला उडी मारण्यासाठी मीच प्रवृत्त केलं होतं. सांग देवा. अरे जर का कचदेव स्वर्गातून पाताळ भुवनात शुक्राचार्याचं गुरुत्व पत्करू शकतो तर पाताळ भुवनात राहिलेला जन्मरासूर माझा गुरुत्व का पत्करू शकत नाही? हे योगीराज, ज्या विश्वाच्या देवाला तुम्ही पूर्ण ब्रह्म सनातन मानिलात आणि ज्या देवाचे अहर्निश नामविधान आपल्या मुखात ठेविला त्या देवानं गुरु शिष्यात तर कधी भेद केला नाही. आणि मी देवतत्वानं नटलो असताना सुद्धा मृत्यू लोकातील सांदीपणी योगीराजांच्या शिष्यत्वाला मी पत्करलोय म्हणा. देवा तुझ्या तोंडून मला हेच ऐकायचं होतं. गुरुदक्षिणा म्हणून माझा शब्द प्रमाण मानून माझ्या शिष्यानं तुझ्याशी द्वंद्व केलं. देवा अरे देवताना वंद्यासा स्वयंभू तू अर्थात मी पामर तुला काय शिकवणार? अरे माझ्याजवळ शब्द पुढे पडतायत पण देवा या युगात तू अवतार धारण केलास. एक सामान्य मनुष्य प्राणी म्हणून तू सांदीपनी ऋषीच्या आश्रमात विद्याभ्यास ग्रहण केला आणि गुरुदक्षिणा म्हणून त्यांचा पुत्र देवा तू परत केला. जो पळवीला गेला होता चौर्य कर्म केलं होतं या विश्वात कुणालाही ज्ञात नव्हतं. फक्त तिमिंगळ नावाच्या माशाला माहित होतं. त्या मत्स्याने मला कथन केलं तेव्हा गुरुदेव त्यांची गुरुदक्षिणा माझ्याकरवी परिपूर्ण झाली. होय देवा एवढंच नव्हे मृत्यूलोक सोडला यमलोकीत गेला आणि त्या पुत्राच्या देहात लिंग देह टाकलास त्याला जिवंत करून तुझ्या गुरुच्या चरणाशी. पण योगीराज याचा संबंध माझ्याशी का विचार? एकच संबंध पोचतोय मला. देवा तुला एवढंच सांगायचंय की माझा शब्द माझ्या शिष्यानं पाळला म्हणजे त्याची चूक नव्हतीच नव्हती. गुरुदेव योगीराज वास्तविक तुम्ही बोलतायत ते चुकीचं नव्हे. पण मी इथे आलो होतो तर गदाधराच्या मुक्ततेसाठी आणि गदाधराला तुम्ही बंधन केलं हे चर्मरासुराकरवी का म्हणून? एकाच गोष्टीसाठी देवा माझी वाढलेली वयात आलेली कन्या ज्यावेळी वयात येते त्यावेळी 3 देवतांकरवी त्याला प्रथम उपभोगली जाते. ती देवता म्हणजे मनाची देवता चंद्र, स्वराची देवता गंधर्व आणि शेवटी कामाग्नी ज्यावेळी भडकून उठतो त्यावेळी त्याला उपभोगते ती देवता म्हणजे अग्नी. आणि या 3 देवता ज्यावेळी तिला उपभोगतात त्याच वेळी खरोखरच ती लग्नायोग्य होते. मग देवा सांग
माझी उपवास झालेली कन्या, ती कन्या जर का त्याच्या प्रेमात पडली तर तिची काही चूक होती का? योगीराज, कदाचित ती प्रेमात तिथं पडली असेल, पण तुम्ही मगा म्हणालात चंद्र ही देवता बुद्धीची देवता आहे. अर्थात त्या चंद्र देवतेनं जो अखेरचा कौरव सुसरण्या या विश्वाच्या ठिकाणी जिवंत राहिला, त्याचा प्रतिकार करण्याकरता गदाधराची प्रतिज्ञा पूर्ण करण्याकरता गदाधर तिथं आला. ते गदाधराचं चुकलं होतं का? देवा, अरे गदाधर प्रतिज्ञा पूर्ण करणारा कोण आहे? अरे द्रौपदीच्या थाळीला चिकटलेल्या सूर्य थाळीला चिकटलेल्या पानापासून, अरे ज्यावेळी विवस्त्रावस्थेत तो दुर्योधन गांधारीच्या समोर उभा राहिला, त्या केळीच्या पानापर्यंत देवा सारं नाट्य तूच घडवलंय. मग योगीराज मला सांगा, अरे 18 क्षणी सैन्यकाळ, अरे कौस पूतना वधापासून जरासंधापर्यंत एवढाच नव्हे तर देवा 40 लक्ष क्षत्रिय आजपर्यंत तू बदलेस. अर्थात 40 लक्ष क्षत्रियांचा तू तुलना केलास. मग तू पूर्ण सनातन परब्रह्म, तुझ्या कार्याला मी अर्थात मग योगीराज, जर हे तुम्ही मान्य करत असाल तर ज्या शिष्टाईसाठी गेलेला भगवंत गोपाल कृष्ण हा परब्रह्म म्हणून गेला होता, हे जर तुम्हाला मान्य असेल आणि हे जे कोणी केलं ते निमित्त मात्र यांनी नसून मी केलं असं मान्य असेल, मग चला सुशर्माच्या हाती असणारा राजकिरीट स्वाधीन करा. देवा, ते कदापि शक्य नाही. कारण माझी कन्या, माझ्या लाडात वाढलेली कन्या, जिला मी वाढवली आहे, जिला मी घडवली आहे, अर्थात भावी पत्नी म्हणून जिने त्याचा स्वीकार केलाय, अर्थात त्याच्या सौभाग्याचं रक्षण करणं हे देवा माझं कर्तव्य आहे. पितृवात्सल्यानं तुम्ही उभे राहिला असाल तर वसुदेव देवकीनंदन गोपाल कृष्ण आलाय. तो माझ्या ताईसाठी मोकळ्या केसांची घातलेली शपथ परिपूर्ण झाली, पण राहता राहिला ते वेडी बंधनातील पुष्परोहणाचा कार्यक्रम. तो पुष्परोहणाचा कार्यक्रम कधी पूर्ण होईल? सुशर्माच्या बाबतीत योग्य तो न्याय झाल्यानंतर. देवा, अरे आजपर्यंत पूर्ण सनातन परब्रह्म म्हणून ज्या विश्वात जो अधर्म तू नाहीसा केलास, अर्थात त्याच्या बरोबर माझ्या देवाची होळी झाली तरी चालेल, पण माझ्या कन्याच्या स्वाभिमानासाठी देवा तुझ्या समोर शस्त्र धरीन आणि ज्यावेळी देवा माझी मनोकामना तुझ्याकडून पूर्ण करून घेईन. मग योगीराजच्या देवाचं नामस्मरण तुम्ही केला, त्या देवाला सर्व देवत्वाला तुम्ही बाजूला ठेवून स्वतःच्या कन्याच्या वात्सल्याला पुढे सरसावला असाल तर देवतत्व सुद्धा मी बाजूला ठेवी आणि मानवतेच्या मर्यादेच्या भूलोकावर अवतरलोय, त्याच बाजूला तुमच्याची प्रतियोद्धा म्हणून उभा राहील. देवा, तुझ्या कर्तव्याशी तू निगडीत आहेस, माझ्या तत्वाशी मी निगडीत आहे. असं असताना तू जर माझ्या समोर शस्त्र घेऊन उभा राहिला असेल तर देवा त्याची मला सुद्धा नाही. मग योगीराज सांभाळा जीविताचं शिणले तन मन वाट पाहुनी, शिणले तन मन वाट पाहुनी, येशील कधी सजणी हे देवा, येशील कधी सजणी हे देवा, शरण तुझ्या चरणी हे देवा, शरण तुझ्या चरणी. आ
काय तुम्ही घडलेले हे प्रत्यक्ष नेत्रानं पहा. देवा देवा कशाला रे लाजवतोयस मला? देवा तुझी जागा माझ्या चरणाशी नाही. भगवान हे गोपाल कृष्ण, तुझी जागा माझ्या चरणाशी नसून देवा माझ्या हृदयाशी आहे, माझ्या हृदयाशी आहे. तुम्ही केलात ते वावग नव्हे. कन्येच्या सुखापोटी तुम्ही झटला, पण नाईलाजही मास आहे. पण हे भांडण कशापायी घडलं असेल तर फक्त भारतेश्वराच्या राजकिरीटासाठी, अर्थात सुशर्मा कुठे. मग भगवान सुशर्मेला जिवंतपणाचा मृत्यू जर आला पाहिजे हा तर त्याच्या मस्तकी असणारा किरीट ज्यावेळी तुझ्या दैवितत्वाच्या पुण्यबलावर तू छेदण्याचा प्रयत्न करशील त्यावेळी जिवंतपणाचं त्याला मरण येणार आहे. मग बा जन्मासूर का म्हणतोय? नादा आहे. माझ्या दिव्य दृष्टीनं पाहतोय. अजूनपर्यंत भारतेश्वराचा राजकिरीट आपल्या हाती नेऊन फिरत होता, आपल्या मस्तकी रोहन करतोय. अर्थात तो मस्तकी रोहन करण्यापूर्वी हे सुदर्शना जा त्या किरीटाचा छेद कर. किरीटाचा हे दयेच्या देवा गोपाल कृष्णा, सांग का आज माझ्या बाबतीत हा धपात घडविला? हे जिवंत बलीचं मरण देवा का दिलंस? तेच सुदर्शन जर का माझ्या देहावर चालवलं असतं, हसत हसत मुखानं मृत्यूला सामोरे गेलो असतो. हे भगवान, ज्या राजकिरीटाचं मी छेदन केलंय का माहितीये का? अरे 18 दिवशीचं महाभारत युद्ध नव्हे तर रक्तपात जो खंडला गेला तो फक्त एका राजकिरीटामुळे, भारतेश्वराच्या. आणि हा राजकिरीट ज्या अर्थी छेदला गेलाय अर्थात वैरत्वाचा काही संबंधच येत. तरी पण देवा माझ्या अंतर्यामी संभ्रम निर्माण झालाय. काम चिंतेने मन चिंताग्रस्त बनतंय. जीविताच्या आशेनं कारण मानवाच्या मनीची सूड भावना केव्हा जागृत होईल काही सांगता येणार नाही. तू म्हणतोय त्याप्रमाणे भारतेश्वराच्या राजकिरीटाचा प्रश्न मिटला, पण प्रश्न माझ्या जीविताचा आहे. आज ना उद्या पांडव वीरापैकी एक देखील वीर माझ्यावर चालू झाला तर देवा आम्ही काय करावं? हे सुशर्मा, ही देववाणी आहे. हा या गोपाळ कृष्णाचे शब्द आहे. आजपासून तुला जीवनदान दिलं गेलं. एवढंच नव्हे तर जीवनदान देऊन या पांडवांच्या अधिपत्याखाली 5 ओसाड गावं आम्ही तुला देऊ. जी ओसाड गावं तू स्वतः वसविली पाहिजे आणि तदनंतर तुझ्या जीवनाचा प्रारंभ तू करायला हवा. एवढंच नव्हे तर यापुढं हे पांडव तुझं वैमनस्य विसरलेले आहेत, तेव्हा पांडव तुझ्या कधी वाटेला येणार नाही. एवढंच नव्हे तर तूही त्यांच्याकडे कधी तुच्छ दृष्टीनं पाहूही नको. पण ज्या मुकुटाचं मी छेदन केलंय, आजपासून राजगादीवर बसणारा राज्याचा राजकर्ता हा आपल्या मस्तकी राजकिरीट परिधान करणार नाही. यापुढे राजगादीचा अधिराज्य गाजविला जाईल राजकर्त्याकडून ते पट्टाभिषेकाने. पट्टाभिषेक. पण योगीराज देवा तुम्ही देवा दिलेला मी जे घडवलंय ते फक्त माझ्या कन्येच्या वात्सल्यापोटी घडवलंय. अगदी. पण देवा तू जाणतोय, अरे ही माझी कन्या नव्हेच मुनी. तेच म्हणतो आहे. होय नारद मुनी. लोहपिष्ठ भक्षण करून होय हजारो वर्ष आपण तपश्चर्या केला. अंतर्तेना सर्व काही मी जाणू शकतो, पण यांचा समज जो आहे हा वेगळा झालेला आहे. मग देवर्षी तुमचं लग्न झालंय का? नाही देवर्षी. मग ही हो, तुमची मुलगी भूत, कशी भविष्य काय? वर्तमान जाणणारे तुम्ही आहात. काय? अर्थात ही माझी कन्या नव्हे. हो प्रातःकाळी उठलो, खरंच? स्नान संध्यासाठी गंगातीर गाठत असताना एक तृणावर ही हे कोवळं अर्भक मला सापडलंय. काय? आणि म्हणूनच ही तृणावर मला सापडली, म्हणून मी तिचं नाव तृणांकुरा असं ठेवलं. मी तुम्हाला सापडलेले मुलगे खरोखरच तुमची मुलगी नाही? बाळ, अगं मी तुला प्रेम का कमी दिलंय? नाही बाबा. माझा काळजाचा तुकडा आहेस तू, आणि म्हणूनच आज तुझ्यासाठी बाळ पूर्ण सनातन परब्रह्म आपल्या ठिकाणी अवतरलेलं आहे. सर्व गोष्ट घडलेली आहे. आता राहता राहिलं ते पुष्पारोहण, यासाठी तुझ्या हाती पुष्प दे. आता तरी बायको रागावू नको. नाही रे नारदा.
आता दृढ करा. अर्थात मग देवर्षी अहो पाहता का हा मान तुमचाच आहे. आवडला ना तुला बर बर. शुभ मंगल सावधान, सावधान. दुःख हारशी सकल जगाचे दुःख हारशी दुःख हारशी दुःख हारशी सकल जगाचे मंगल होते भक्तगणांचे या वचनाला या वचनाला या वचनाला जाग तू देवा तुझविड नाही कुणी हे देवा शरण तुझा